नमस्कार, मी सनी नागदेव, ऑप्टोमेट्रिस्ट. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आमच्या फॅमिली हिस्ट्री बद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत जनरल आय चेकअप बद्दल. ऑप्टिशियन्स बऱ्याच ठिकाणी आहेत, पण खूपशा ऑप्टिकल स्टोर्स मध्ये सायंटिफिक पद्धतीने तुमचे डोळे तपासले जात नाही. आमच्या स्टोर्स मध्ये जेवढे आमचे स्टोर्स आहेत, कुर्ला, कांजूरमार्ग, टिटवाळा, डोंबिवली, इथे सगळीकडे आम्ही सायंटिफिक पद्धतीने तुमचे आय टेस्टिंग करतो. आय टेस्टिंग करताना काय काय आम्ही कव्हर करतो. जनरल तुमचे डोळे तपासण्यामध्ये तुमचे डोळ्यांचे नंबर काढणे, कोणाला जर कॅटरॅक्ट आहे तर तो कॅटरॅक्ट किती ग्रेडेशनचा आहे याची पेशंटला माहिती देणे, कोणाला जर विजन कमी आहे त्याची पेशंटला माहिती देणे, आणि याचा पुढे जर पेशंट्सला डॉक्टरांची रिक्वायरमेंट आहे तर आपल्या टिटवाळात श्री स्वामी कृपा हॉस्पिटल इथे डॉक्टर रीना चौधरी जे डोळ्यांचे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी तुम्ही पुढचा सल्ला घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.